स्वाध्याय इयत्ता 9वी जलसुरक्षा घटक 3 जलव्यवस्थापन प्रकरण 4 जलव्यवस्थापन म्हणजे काय? व्यवस्थापन म्हणजे काय ते उदाहरणासह स्पष्ट करा. एखादी कृती किंवा कार्य पूर्ण करण्यासाठी उपलब्ध परिस्थिती, सोयी व साधनांचा नियोजनबद्धपणे वापर करणे म्हणजे व्यवस्थापन होय. शाळेशी संबंधित म्हणजेच शाळेचा अभ्यास, शाळेत वेळेवर जाणे, तयारी करणे, अभ्यास करणे इत्यादी गोष्टींसाठी वेळ, अभ्यास, मार्गदर्शन, घरातून मिळणारी मदत या सर्व गोष्टींचे नियोजन करावे लागते. हे नियोजन शिस्तबद्धपणे करावे लागते. या नियोजनाला व्यवस्थापन म्हणतात. जलव्यवस्थापनाची गरज स्पष्ट करा. सुरुवातीच्या काळामध्ये मनुष्य पिण्यासाठी व स्वतःची गरज भागविण्यासाठी पाण्याचा वापर करीत होता. पुढे शेतीचा शोध लागल्यानंतर शेतीसाठी पाण्याचा वापर करू लागला. औद्योगिक क्रांतीनंतर उद्योगधंदे व इतर पूरक व्यवसायासाठी पाण्याचा वापर वाढला. नद्यांवर लहान मोठी धरणे बांधून पाण्याची साठवणूक करण्याचे धोरण अवलंबले, ज्यामुळे काही प्रमाणात पाण्याची उपलब्धता निर्माण झाली खरी, पण आधुनिक कार्यामध्ये माणसाच्या विकासाची भूक वाढू लागल्यामुळे या नैसर्गिक साधनसंपत्तीचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होऊ लागला आणि आता एकूण जगातीलच पाणीसाठ्याची स्थिती दिवसेंदिवस चिंताजनक बनत चालली आहे. जलव्यवस्थापन करताना कोणकोणत्या अडचणी येतात? जलव्यवस्थापन करताना खालील अडचणी येतात. पाण्याचा अयोग्य व बेसुमार वापर, नागरीकरण व पाण्याची वाढती मागणी, नियोजनाचा अभाव, जलप्रदूषण, जलसिंचन क्षमतेचा अपुरा वापर, दुष्काळाचे संकट. जलव्यवस्थापन करण्यासाठी महत्त्वाचे उपक्रम कोणते? जलव्यवस्थापन करण्यासाठी खालील महत्त्वाचे उपक्रम आहेत. जलसंधारण, भूजल पुनर्भरण, जलप्रदूषणास आळा घालणे, शेती क्षेत्रात पाण्याचा काटकसरीने वापर करणे, लोकसहभाग वाढवणे, सांडपाण्याचा पुनर्वापर, सिंचन क्षमतेचा पूर्ण वापर करणे, जललेखा परीक्षण करणे, जलसाक्षरता. ग्रामीण व शहरी भागात पाण्याची बचत कशी करता येईल? ग्रामीण व शहरी भागात खालीलप्रमाणे पाण्याची बचत करता येईल. बागेला किंवा शेताला सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर पाणी द्यावे. सांडपाण्याचा उपयोग बागेतल्या झाडांसाठी करावा. भाज्या, फळे इत्यादी वाहत्या नळाखाली धुण्यापेक्षा भांड्यात पाणी घेऊन धुवाव्या. बादलीत पाणी घेऊन आंघोळ करावी. शॉवरखाली किंवा नळाखाली आंघोळ करू नये. भांडी घासताना बादलीत पाणी घेऊन घासावीत. नळाच्या तोटीखाली भांडी घासू नये. पाण्याची टाकी बऱ्याच वेळा भरून वाहत असते. ती भरल्यावर नळ आपोआप बंद होणारी यंत्रणा बसवून घ्यावी. घरातल्या फरशा व जिने, मोटरसायकल, गाड्या इत्यादी नेहमीच पाण्याने धुवू नये. ओल्या फडक्याने पुसल्याने देखील काम होते.